महालक्ष्मी मातेच्या मंदिरात बाहेरून जेवढं कव्हर करता येईल तेवढं करूया आणि मग दर्शन घेऊन बाहेर येऊ. ठीक आहे, चला भेटूया. हॅलो. ते वहिनी कुठे आहेत? वहिनी कुठे आहेत? ते आपलं नेहमीचं दुकान आहे. इकडून पूजेचं सामान घेऊयात आणि मग दर्शनाला जाऊयात. द्या पूजेचं सामान द्या. काय काय देऊ? 7 दिवस चालेल चालेल. तिथे घेऊयात, मध्ये कॅमेरा अलाव नाही आहे. आणि पूजेचं सामान घेऊयात, दर्शन घेऊयात, मग परत आरतीची प्लेट घेतली, जाऊयात मध्ये दर्शनाला. इकडून एंट्री आहे.
दर्शन झालं आपलं. आता जाऊयात, निघूयात. महालक्ष्मी मातेचं दर्शन फार चांगलं झालं. आता इकडून निघूयात घरी. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.